अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. श्रीदेव कोळंबा जत्रा उत्सव येथे मटण भाकरीच्या प्रसादाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो ही लाईव्ह दृश्य. आताच ही महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. जत्रा उत्सवाच्या या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. या कोळंबा जत्रा उत्सवाचे अध्यक्ष नागेश मोरे यांनी आताच सांगितले की ह्या कार्यक्रमासाठी जे नांदगाव वासियातले जे ज्येष्ठ असे ज्ञात अज्ञात असतील, जे व्यक्ती असतील, त्यांना श्रद्धांजली वाहिली, श्रद्धांजली वाहिली, त्यानंतरच ह्या प्रसादाला सुरुवात केलेली आहे. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या दर्शकांना दाखवत आहोत. दर्शन घेऊन महाप्रसादाला इथे सुरुवात झालेली आहे. सर्व भाविक हे महाप्रसाद घेत आहेत. तुम्हाला जाऊ घ्या त्यांना बोलवा काय कोळंबा जत्रा उत्सवानिमित्त अध्यक्ष श्री नागेश मोरे आपल्याही संपर्कात आहेत. नागेश मोरे साहेब, या कोळंबा जत्रा उत्सवामध्ये गर्दी आहे. बघितलं तरी आपण आता या संध्याकाळच्या महाप्रसादाला सुरुवात झाली आहे, भाकरी मटण सुरू झालेली आहे. कसा आहे उत्सव? उत्सव व्यवस्थित सुरळीत चाललेला आहे. लोक आपापल्या लाईनीला लावून प्रसाद घेत आहेत. आमचे कार्यकर्ते स्वयंसेवक चांगल्या प्रकारे त्यांना सर्व्हिस देत आहेत. ज्या ठिकाणी त्यांना पाण्याची आवश्यक पाणी देत आहेत, सरबत देत आहेत, इतर गोष्टी सगळ्या गोष्टी करत आहेत. आणि प्रवासही चांगल्या प्रकारे लोकांनी जे आले बाहेर गावून त्यांची सगळ्यांचा आनंद आणि उत्साह पाहता बरोबरच जत्रेला आणि कोरोना काळात जी लोक नाराज होती ती खुश झालेली आहेत. आणि अशा प्रकारची जत्रा नेहमी व्हावी अशी त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांकडे वेळोवेळी सगळ्यांनी इच्छाही प्रकट केली. आज सकाळपासून मोठी गर्दी होते आणि नवस देखील बोलले आहेत. काय मनोभावनाने पावन झालेले नवस त्यांचे आहेत आणि वेळोवेळी ते दरवर्षी हजारो नवस वाढत असतात आणि भाविकही 1000-2000 दरवर्षी वाढत असल्यामुळे आज लाखोच्या घरात ही संख्या गेलेली आहे. आणि कुठेही मटण भाकरी असून सुद्धा कुठेही त्यांना आम्ही महाप्रसाद दिल्याशिवाय पाठवत नाही. शांत चित्ताने महाप्रसाद घेत आहेत. लोक शांततेने आपापल्या गावी जात आहेत. आता मोठा उत्साह दिसतोय. किती वेळापर्यंत चालेल हा उत्साह? हा उत्सव आता आम्ही यावेळी अर्धा तास लेट केला, परंतु हा साधारण आम्हाला 1:30 ते 2 वाजेपर्यंत लोक भाविक हे प्रसाद येतच असतात आणि घेत असतात. आपण आणि मोठ्या प्रमाणात जे भाविक भाकरी स्वतःहून हे भाविक स्वतःहून आमच्याकडून भाकरीचं पीठ मागून नेतात आणि घरोघरी जाऊन भाकरी आणतात. आज तर राजापूरच्या लोकांनी भाकरी या ठिकाणी भाजून स्वतःच्या खिशातून पैसे आणून दिलेले आहेत. मग अशा वेळी उत्साही लोक आहेत आणि करतात.
हे होते नागेश मोरे यांनी सांगितलेलं आहे की बहुसंख्य जे भाविक आहेत ते येथे दाखल होतात आणि मोठ्या उत्साहाने हे सदर साजरं होत आहे. भाकरी आणि मटण हा प्रसाद आता सुरू झालेला आहे. आपण ही लाईव्ह दृश्य पाहत आहोत की जी सर्व नियोजन आहे ते खूप छान आणि उत्कृष्ट नियोजन आहे. दर्शन घेऊन हे सर्व जे भाविक आहेत हे येथे आपण पाहतो आहोत की दर्शन घेऊन प्रसाद घेऊन हे बाहेर पडत आहेत. आपण ही जी दृश्य आहेत, तुम्ही आता दर्शन घेतलं, प्रसाद घेतला, काय आम्ही दर्शन घेतलंय, प्रसाद घेतले, छान वाटलं इथे. बरं बघून प्रसन्न दरवर्षी येतो आम्ही इथे आणि हे जागृत स्थान आहे. मला वेळोवेळी अनुभव आलेला आहे. संदीप लवणांचे कोकण राहणार. हे भाविक होते संदीप लांचे यांनी सांगितलेलं की आपल्याला येऊन इथे प्रसन्न वाटलं आणि खूप छान वाटलं, खूप छान वातावरण असतं असं देखील सांगितलेलं आहे. मटण भाकरीच्या प्रसादाला सुरुवात झाली असल्याने आता सर्वच जण भाविक इथे मटण भाकरीच्या प्रसादाला रांगा लागल्या आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की कशा पद्धतीने हे सर्व जे भाविक आहेत ते रांगेमध्ये उभे राहिले आहेत आणि यांना प्रत्येकाला मटण भाकरी हा प्रसाद मिळणार आहे. आता ही जत्रेच्या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. आपण हे सर्व भाविक आता रांगेमध्ये आहे. मोठी रांग लागली आहे, रस्त्यापर्यंत ही रांग गेलेली आहे. आपण ही दृश्य लाईव्ह आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की कशा पद्धतीने ह्या रांगा लागल्या आहेत आणि बहुसंख्य महिलांची रांग देखील वेगळी आहे, पुरुषांची रांग देखील वेगळी आहे. कुठून आला तुम्ही? कनकनगरमधून, कणकवली कनकनगर. काय मागणं असतं इथे येऊन? काय तुम्ही भक्तीने येता? काय सांगता? इथे एखाद्या जणे नवस केला असेल तर तो कोंबडा किंवा बकरा देऊन पूर्ण फेडला जातो त्यांचा. निश्चितच त्या कणकवलीवर आले. कुठून आला तुम्ही? काय सांगता? आम्ही नाटवळवरून आलो. काय इथे दर्शनासाठी येतात दरवर्षी? हो, दरवर्षी. जे भाविक आहेत ते. तुम्ही कुठून आला? आम्ही कोल्हापूर आला दर्शनासाठी का? हो, नवस फेडूक आले होते. दरवर्षी येता? नाही, ह्या वर्षी म्हणजे माझं गेल्या वर्षीचं नवस मुलगा होण्यासाठी मागितलं होतं ना, तर माझं पूर्ण झाला. मुलगा झाला, मला नवस फेडू केलं. तुम्ही देखील येता दरवेळी? काय सांगता? दरवर्षी येतो आम्ही हां. आणि या ठिकाणी मस्त वाटतं यायला आणि नवसाला पावणारा कोळंबा देव आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी नवस फेडायला पण येतो, कोंबडा घेऊन पण येतो आणि महाप्रसादाला सुद्धा येतो. निश्चितच हे खूप भाविक आहेत, त्यांची रांग देखील खूप मोठी आहे. हे आता नवस फेडीसाठी येथे येतात दरवेळी, असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. खूप मोठ्या संख्येने ही रांग आता ही अजून वाढतच आहे. आपण पाहतो की रस्त्यापर्यंत ही रांग गेलेली आहे. आजोबा कुठून आला तुम्ही? काय सांगता?
मी मुंबईवरून आलो मुंबईवर आला दर्शनासाठी. दर्शनासाठी. काय वाटतं इथे? चांगलं आहे, व्यवस्थित एकदम मस्त मस्त. कुठून आलात तुम्ही? आम्ही मुंबईवरून आलो. दरवर्षी येता? नाही पहिल्यांदाच आलो. काही भाविक दरवर्षी येतात, काही भाविक पहिल्या वर्षीत आलेले आहेत. त्यामुळे खूप ही आख्यायिका आहे ह्या कोळंबा जत्रोत्सव देवाची आणि अशा पद्धतीने हा उत्सव मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा होत असतो. याचे अध्यक्ष जे नागेश मोरी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की हा जो जत्रोत्सव आहे तो मनोभावे आणि भक्तिभावाने येथे साजरा होतो आणि अशाच पद्धतीने हा उत्सव साजरा व्हावा ही प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून हे भक्तगण येथे मोठ्या संख्येने येतात आणि आपण पाहिलं की हे जी रांग आहे ती जत्रोत्सवाच्या निमित्त देवळापासून ते आता रस्त्यापर्यंत ही रांग गेलेली आहे आणि थोड्या वेळाने ही वाढेल देखील रांग. त्यामुळे खूप जे भाविक आहेत ते मनोभाव्याने इच्छा असतात नवस फेडण्यासाठी आणि नवस त्यांची पूर्ण झाल्यानंतर त्यांची परतफेड करण्यासाठी येतात आणि नवीन नवस देखील बोलतात. अशा पद्धतीने ही जी आख्यायिका आहे या कोळंबा देवाची आहे. त्यामुळे सर्व भाविक आता मोठ्या संख्येने यायला सुरुवात झाली आहे. मटण भाकरीच्या प्रसादाला देखील सुरुवात झाली असल्याने सर्वजण आता हे प्रसाद ग्रहण करत आहेत. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.